नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. केटेचम महाविद्यालय राज्यशास्त्र विभाग एम ए भाग 2 सेमिस्टर 3 या वर्गासाठी मी प्राध्यापक गणेश सुखदेव रोडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय प्रशासन या विषयाच्या अंतर्गत आपण मागील भागामध्ये दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात केलेली आहे आणि दुसरं जे आपलं प्रकरण आहे ते म्हणजे केंद्रीय प्रशासन आणि त्या अंतर्गत आपण केंद्रीय प्रशासनाची सर्वोच्च जी यंत्रणा असते ते म्हणजे मंत्रिमंडळ, केंद्रीय मंत्रिमंडळ. मग त्यामध्ये पंतप्रधान, त्यांची नेमणूक, त्यांची रचना, त्या पदाची रचना, त्याचबरोबर मंत्रिमंडळाची रचना, त्यांची नेमणूक आणि मंत्रिमंडळाची कार्य व अधिकार याविषयी आपण माहिती घेतलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण सामूहिक जबाबदारीचं तत्त्व आणि पंतप्रधानांचं मंत्रिमंडळातली असलेली भूमिका याविषयी माहिती घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की संसदीय शासन व्यवस्थेमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण जर काही त्याचं तत्त्व असेल, त्याचं वैशिष्ट्य असेल, तर ते म्हणजे संसदीय शासन व्यवस्थेमध्ये सामूहिक उत्तरदायित्वाचं, सामूहिक जबाबदारीचं तत्त्व, ज्याला आपण कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो, हे तत्त्व अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. इव्हन संसदीय शासन व्यवस्थेचा तो एक गाभा म्हणून मानला जातो. आणि म्हणून मग ह्या सामूहिक जबाबदारीच्या तत्त्वाविषयी किंवा उत्तरदायित्वाच्या तत्त्वाविषयी आपल्याला माहिती असावं, म्हणून आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत. साधारणतः मंत्रिमंडळाचं कार्य हे सामूहिक जबाबदारीच्या तत्त्वानुसार चालतं. मग सामूहिक जबाबदारी हे संसदीय शासन व्यवस्थेचं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य मानलं जातं आणि मग या तत्त्वानुसार मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या कायदेमंडळाला जबाबदार असतं. कायदेमंडळाचा विश्वास असेपर्यंतच मंत्रिमंडळ हे अधिकार पदावर राहू शकतं. एवढंच नव्हे तर कायदेमंडळाचा विश्वास गमावल्यास मंत्रिमंडळाला आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो. मंत्रिमंडळाचे निर्णय हे सामूहिकरित्या घेतले जातात आणि त्या निर्णयांची जबाबदारी ही संपूर्ण मंत्रिमंडळाची असते. भारतीय राज्यघटनेत हे जे तत्त्व आहेत, सामूहिक उत्तरदायित्वाचं जे तत्त्व आहेत, ते लिखित स्वरूपात आपल्याला आढळताना दिसून येतं. म्हणजे भारतीय संविधानाच्या 75व्या कलमाच्या अंतर्गत तिसरं जे उपकलम आहेत, ह्या कलमामध्ये याविषयी त्याच्या स्वरूपाविषयी चर्चा केलेली दिसून येते. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या लोकसभेला जबाबदार राहील, अशी तरतूद त्यामध्ये केलेली आहे. आता लोकसभेला जबाबदार असणं याचा अर्थ लोकसभेचा विश्वास असेपर्यंतच मंत्रिमंडळ अधिकार पदावर राहू शकतं, असा त्याचा अर्थ आहे. मंत्रिमंडळाने लोकसभेचा जर विश्वास गमावला, म्हणजे वेगळ्या भाषेत लोकसभेतील बहुमताचा पाठिंबा गमावला, तर मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. अशा प्रकारे लोकसभेत मंत्रिमंडळाविरुद्ध अविश्वासाचा ठराव हा मांडता येत असतो आणि तो मंजूर झाल्यास मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. मंत्रिमंडळाने सादर केलेले जे महत्त्वाचे विधेयक असतात किंवा विशेषतः आर्थिक विधेयक हे लोकसभेने नामंजूर केले तर तो देखील मंत्रिमंडळावरील अविश्वास मानला जातो व त्या कारणावरून मंत्रिमंडळाने राजीनामा द्यावा अशी अपेक्षा साधारणतः असते. म्हणजेच लोकसभेतील बहुमताचा पाठिंबा हा मंत्रिमंडळाचा आधार असतो. यासाठीच लोकसभेत ज्या पक्षाला बहुमत मिळालेले असेल त्या पक्षाचे मंत्रिमंडळ बनतं आणि त्या पक्षाच्या सभासदांनी निवडलेला नेता हा पंतप्रधान बनत असतो. म्हणून सामूहिक जबाबदारी ह्या तत्त्वाचा अर्थ आपल्याला ह्या स्वरूपामध्ये घेता येईल. त्याचबरोबर सामूहिक जबाबदारीच्या तत्त्वाला विविध असे काही पैलू आहेत. साधारणतः आपल्याला त्यातले काही पैलू असे सांगता येतील. एक म्हणजे असं
की पंतप्रधानांनी जर राजीनामा दिला तर संपूर्ण मंत्रिमंडळ हे बरखास्त होतं. म्हणजेच पंतप्रधानांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा हा मानला जातो. म्हणून पंतप्रधान हे मंत्रिमंडळाचे नेते असतात. पंतप्रधान यांचा जे पद आहेत ते संपूर्ण मंत्रिमंडळाची एक आधारशिला, कोनशिला म्हणून आपल्याला असल्याचे सांगता येतात. त्यांचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो. हा सामूहिक जबाबदारीचा एक पैलू आपल्याला सांगता येईल. दुसरं असं की जर पंतप्रधान पदावर असलेल्या व्यक्तीचं निधन झालं किंवा त्याचा मृत्यू झाला तर मंत्रिमंडळ देखील हे अधिकार पदावरून दूर होतं आणि नव्याने नेमणूक झालेल्या पंतप्रधान हे त्याचं नवीन मंत्रिमंडळ त्यामध्ये बनवत असताना आपल्याला दिसून येतं. म्हणजे उदाहरणार्थ श्रीमती इंदिरा गांधींचं उदाहरण आपल्याला 1984चं इथे देता येऊ शकतं. तिसरं असं की मंत्रिमंडळामध्ये बहुमताने निर्णय घेतला जातो. पण एकदा निर्णय झाल्यानंतर त्याची जबाबदारी ही सर्व सदस्यांनीही स्वीकारावी लागते. एखादा निर्णय घेताना मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांमध्ये मतभेद असू शकतात. पण निर्णय घेतल्यानंतर मात्र एखाद्या मंत्र्याला संबंधित निर्णय मान्य जरी नसेल तरी त्याला त्याचं समर्थन करावं लागतं, अन्यथा त्याला राजीनामा द्यावा लागतो. म्हणजे मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय हा संपूर्ण मंत्रिमंडळाची जबाबदारी असते की त्याचं समर्थन करणं. आणि म्हणून याचं उत्तम उदाहरण जर सांगायचं ठरलं तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण देता येईल. म्हणजे पंडित नेहरूंच्या नेतृत्वातील पहिल्या मंत्रिमंडळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदा मंत्री होते आणि हिंदू कोड बिलाच्या प्रश्नावरून जेव्हा आंबेडकरांना ही दुरुस्ती किंवा मंत्रिमंडळाचा निर्णय मान्य झाला नाही तर त्यांनी स्वतःहून त्यामध्ये राजीनामा दिल्याचं आपल्याला सांगता येतं. हे एक उदाहरण त्याचं देता येईल. म्हणजे जेव्हा आपण सामूहिक जबाबदारीचं तत्वाबद्दल बोलतो किंवा सामूहिक उत्तरदायित्वाबद्दल बोलतो तेव्हा मंत्रिमंडळाने कुठलाही निर्णय घेतल्यानंतर तो बहुमताने घेतला जातो आणि घेतलेल्या निर्णयाला मात्र संपूर्ण मंत्रिमंडळालाही त्याचं समर्थन करावं लागतं. आणि म्हणून मंत्रिमंडळातली चर्चा ही गुप्त स्वरूपाची असते. ही चर्चा होत असताना भिन्न भिन्न स्वरूपाची मते मांडली जाणं हे स्वाभाविक असतं. पण निर्णय झाल्यानंतर मात्र त्याचे जाहीररित्या समर्थन सर्व सदस्यांना करावे लागतात. एखाद्या सदस्याला मंत्रिमंडळाचे धोरण मान्य नसेल तर त्याने त्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा देणं हा एकच पर्याय त्याच्यापुढे असतो आणि त्यांनी राजीनामा न दिल्यास त्याला मंत्रिमंडळाच्या धोरणाची किंवा निर्णयाची जबाबदारी स्वीकारणं भाग असतं किंवा ती त्याला भाग पडतं. ही गोष्ट त्यामध्ये आपल्याला सांगता येईल. दुसरी गोष्ट आपल्याला असं सांगता येईल की जशी मंत्र्याची जबाबदारी असते तशी मंत्रालयीन जबाबदारी ही देखील महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे काय तर मंत्रिमंडळ जसं सामूहिकरित्या संसदेला जबाबदार असतं त्याचबरोबर प्रत्येक मंत्री हा आपल्या खात्याच्या प्रशासनाबाबत संसदेला हा जबाबदार असतो. म्हणजे कार्यक्षमता असेल, सचोटी असेल, चारित्र्य किंवा नैतिकता याबाबतही मंत्रिमंडळाचा प्रत्येक सदस्य हा व्यक्तिशः संसदेला जबाबदार असतो. कारण खात्याच्या कारभारात जर अकार्यक्षमता असेल किंवा भ्रष्टाचार झाला असेल किंवा अनैतिक वर्तनाचा त्याच्यावर आरोप झाला असेल तर संबंधित मंत्र्यांना संसदेत जाब विचारला जातो आणि जर त्याच्यावर आरोप सिद्ध झाल्यास त्या मंत्र्याला किंवा मंत्र्यास राजीनामा देणं देखील भाग पडतं. म्हणजे विविध खात्यांच्या कारभारावर नियंत्रण ठेवण्यासाठी संसद सदस्यांना अनेक मार्ग उपलब्ध असतात. अधिवेशनाच्या काळात दररोज प्रश्नोत्तरांचा तास असतो. यावेळी विविध खात्यांच्या कारभाराबाबत प्रश्न उपप्रश्न विचारले जातात. संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी प्रश्नांना योग्य उत्तरं देणं हे त्यांचं कर्तव्य असतं. याशिवाय प्रत्येक खात्याच्या वार्षिक अहवालावर देखील चर्चा होते. तसेच महत्त्वाच्या प्रश्नांवर सदस्यांना ठराव किंवा तहकुबीची सूचना देखील मांडता येत असते. आणि म्हणून अशा या विविध मार्गांनी संसद सदस्य विविध खात्यांच्या कारभारावर
हे नियंत्रण ठेवत असतात आणि त्यालाच आपण मंत्रालयीन जबाबदारी म्हणजे प्रत्येक मंत्र्याची किंवा त्याच्या खात्याची संसदेप्रती असलेली ही जबाबदारी आपल्याला सांगता येते. जशी सामूहिक जबाबदारी मंत्रिमंडळाची संसदेप्रती असते, तशीच मंत्रालयीन जबाबदारी हे देखील महत्त्वपूर्ण असल्याचे आपल्याला सांगता येते. त्याचबरोबर पंतप्रधानांचं त्याच्या मंत्रिमंडळातली स्थान हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतं, वैशिष्ट्यपूर्ण असतं आणि त्याविषयी देखील आपल्याला माहिती घेणं आवश्यक आहे. साधारणतः संसदीय शासन पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण किंवा सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाचं स्थान हे पंतप्रधानांचंच असतं. संपूर्ण शासन यंत्रणेचा पंतप्रधान हे केंद्रबिंदू असतात. जबाबदारी आणि अधिकार हे या दृष्टीने देखील त्यांचं स्थान हे एकमेव द्वितीय या स्वरूपात असल्याचं आपल्याला सांगता येतं. पंतप्रधानांचे मंत्रिमंडळातील स्थान अनेक प्रकारे अनेक वेगवेगळ्या तज्ज्ञांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. म्हणजे लॉर्ड मोर्लो यांनी पंतप्रधान म्हणजे मंत्रिमंडळाच्या कमानीची कोनशिला असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे किंवा समानातील पहिला असं देखील त्यांच्या स्थानाचं वर्णन केलं जातं. पण पंतप्रधानांच्या मंत्रिमंडळातील स्थान हे केवळ त्यांना असणाऱ्या अधिकारावर अवलंबून नसतं, तर पंतप्रधान पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्त्वावर आणि त्याच्या कर्तृत्वावर देखील ते बऱ्याच अंशी अवलंबून असतं. पंतप्रधानांचा मंत्रिमंडळातील सहकाऱ्यांवर असणारा प्रभाव, त्यांच्याशी असणारे अनौपचारिक संबंध या गोष्टी देखील या महत्त्वपूर्ण ठरताना आपल्याला दिसून येतात. सर्वसाधारण मंत्रिमंडळाचं नेतृत्व हे पंतप्रधान करत असतात. म्हणजे पंतप्रधान मंत्रिमंडळाचे नेते असतात आणि त्या नात्यानं ते अनेक जबाबदाऱ्या पार पाडत असतात. मंत्रिमंडळातील सदस्यांची निवड पंतप्रधान करतात. औपचारिकरित्या मंत्र्यांच्या नेमणुका राष्ट्रपती करत असले तरी या नेमणुका पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार होतात. याबाबत पंतप्रधानांना सर्वाधिकार असतात. मंत्रिमंडळात खाते वाटप हे पंतप्रधान करतात. तसंच पंतप्रधानांची मर्जी असेपर्यंत मंत्री हा अधिकार पदावर राहू शकतात. एखाद्या मंत्र्याचे पंतप्रधानांशी तीव्र स्वरूपाचे जर मतभेद असले किंवा झाले तर त्याने राजीनामा देणं हे उचित ठरतं आणि जर तसं त्याने केलं नाही, तसा राजीनामा त्याने न दिल्यास त्याला बडतर्फ करण्याचा सल्ला पंतप्रधान राष्ट्रपतींना देऊ शकतात. अर्थात असा प्रसंग सहसा उद्भवत नाही. पंतप्रधानांनी तशी इच्छा जर व्यक्त केली किंवा तशी केल्यानंतर साधारणपणे संबंधित मंत्री हा आपल्या पदाचा स्वतःहून राजीनामा हा सादर करत असतो. मंत्र्यांच्या खातेवाटपाबाबत किंवा खातेवाटपामध्ये किंवा मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधान हे फेरबदल करू शकतात किंवा संपूर्ण मंत्रिमंडळाची पुनर्रचना करण्याचा अधिकार पंतप्रधानांना असतो. आणि म्हणून मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो. मंत्रिमंडळाचे धोरण ठरविण्याचे कार्य कॅबिनेट करते. कॅबिनेट मंत्री हे पंतप्रधानांच्या अत्यंत निकटचे जवळचे सहकारी असतात. त्यांच्यामध्ये कोणाची निवड करायची ते पंतप्रधान त्यामध्ये ठरवताना आपल्याला दिसतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधान हे अध्यक्ष म्हणून काम पाहतात. बैठकीसमोर मांडावयाचे विषय किंवा ठराव हे पंतप्रधानांच्या मान्यतेने ठरविले जातात. मंत्रिमंडळाचे कार्य पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली चालत असतं. सर्व महत्त्वाचे निर्णय पंतप्रधानांशी सल्लामसलत करूनच घेतले जातात आणि म्हणून मंत्रिमंडळाचे सर्वसाधारण धोरण आणि राज्यकारभाराची दिशा ठरवण्याचा पंतप्रधानांना महत्त्वाची अधिकार आहेत. महत्त्वाची भूमिका हे पंतप्रधान त्या संदर्भात बजावताना आपल्याला दिसून येतात. जसं मंत्रिमंडळाचं नेतृत्व हे पंतप्रधान करत असतात, तशीच एक महत्त्वपूर्ण भूमिका त्यांची असते, ती म्हणजे समन्वयाची भूमिका. समन्वयाचं कार्य देखील पंतप्रधानांना करावं लागतं. साधारणतः विविध खात्यांच्या कारभारात समन्वय राखण्याचं कार्य, समन्वय ठेवण्याचं कार्य अत्यंत महत्त्वाचं असतं आणि हे कार्य पंतप्रधानांना करावं लागतं. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाची योग्य प्रकारे अंमलबजावणी होण्यासाठी
आणि राज्यकारभाराला निश्चित अशी दिशा प्राप्त होण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांच्या कारभारात समन्वय असावा लागतो. विविध खात्यांची कार्य अनेकदा परस्परांशी संबंधित असतात. त्यांच्या कार्यात समन्वय जर नसेल तर राज्यकारभारात अडथळे निर्माण होण्याची शक्यता असते, अडथळे निर्माण होत असतात. आणि मग हे टाळण्यासाठी वेगवेगळ्या खात्यांच्या कारभारात सुसूत्रता असावी लागते. ती साध्य करण्यात सर्वात महत्त्वाची जी भूमिका असते ती भूमिका म्हणजे पंतप्रधानांना त्या संदर्भात पार पाडावी लागते. खात्याचा दैनंदिन कारभार ही संबंधित मंत्र्याची जबाबदारी असते. एखाद्या खात्याच्या दैनंदिन कारभाराविषयी संबंधित मंत्री त्याला जबाबदार असतो, ती त्याची जबाबदारी असते, कर्तव्य असतं. पंतप्रधान त्यात सहसा हस्तक्षेप करीत नाहीत. पण एखादा महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला किंवा धोरणात्मक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर संबंधित खात्याचे मंत्री पंतप्रधानांशी सल्लामसलत करतात. 2 किंवा अधिक खात्यांमध्ये काही विवाद निर्माण झाल्यास त्याचा निर्णय पंतप्रधानांकडे सोपवला जातो व पंतप्रधान त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून मंत्रिमंडळाचा प्रमुख या नात्यानं मंत्रिमंडळाची एकसंघता टिकवून ठेवण्यात पंतप्रधान ही महत्त्वाची भूमिका बजावत असताना आपल्याला दिसून येतात. त्याचबरोबर राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यातील दुवा साधारणतः पंतप्रधान हे राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यामधील दुवा म्हणून अत्यंत महत्त्वाचं कार्य करत असतात. कारण मंत्रिमंडळाची धोरणं आणि निर्णय यांची माहिती राष्ट्रपतींना देणं आणि त्याचबरोबर राष्ट्रपतींनी केलेल्या ज्या विविध सूचना असतील किंवा त्यांनी दिलेले जो सल्ला आहे तो मंत्रिमंडळाला कळविणं हे पंतप्रधानांचं कार्य असल्याचं आपल्याला सांगता येतं. अशा वेगवेगळ्या पातळ्यांवर वेगवेगळ्या संदर्भात वेगवेगळ्या बाबींमध्ये पंतप्रधानांची भूमिका ही मंत्रिमंडळामध्ये केंद्रीय प्रशासनामध्ये ही महत्त्वपूर्ण असल्याची सांगता येते. एकूणच आजच्या भागामध्ये आपण संसदीय लोकशाहीतील सर्वात महत्त्वपूर्ण जे तत्त्व आहेत ते म्हणजे सामूहिक जबाबदारीचं, सामूहिक उत्तरदायित्वाचं जे तत्त्व आहेत त्याविषयी आपण माहिती घेतली. त्याचबरोबर पंतप्रधानांचं मंत्रिमंडळामध्ये असणारं स्थान, पंतप्रधानांची असणारी भूमिका याविषयी देखील आपण माहिती घेतली. वेगवेगळ्या संदर्भामध्ये ही पंतप्रधानांची भूमिका आपल्याला त्यामध्ये सांगता येऊ शकते, ती मांडता येऊ शकते. आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. पुढील भागामध्ये आपण साधारणतः पंतप्रधानांचं कार्यालय, प्राईम मिनिस्टर ऑफिस या संदर्भात आपण माहिती घेऊया. तोपर्यंत थांबूया. सर्वांचे धन्यवाद.